मी तुम्हाला एक स्वरचित कविता सादर करून दाखवणार आहे. माझ्या कवितेचं नाव बालपण आहे. मोठ्या झाल्यावरती कळतं किती बदललोय आपण. मोठ्या झाल्यावरती कळतं किती बदललोय आपण. आठवल्यावरती वाटतं काय भारी होत ते बालपण. दगड मारून बोरं पाडणं आणि ते खाणं. दगड मारून बोरं पाडणं आणि ते खाणं. भर उन्हात तासन तास क्रिकेट खेळत राहणं. दोन जणांच्या बेंचवर तिसऱ्याने येऊन बसणं. दोन जणांच्या बेंचवर तिसऱ्याने येऊन बसणं. पाच मिनिट खेळायला जातो म्हणून रात्रीचे दहा लावणं. पहाटे पहाटे शाळेत थंडीने कुडकुडणं. पहाटे पहाटे शाळेत थंडीने कुडकुडणं. परिपाठात ओळी विसरणं आणि मग हसणं. शाळेतून घरी येताना पावसात चिंब भिजणं. शाळेतून घरी येताना पावसात चिंब धुणं. दोन दिवसांच्या सुट्टीमध्ये गावाला जायचं हट्ट करणं. शाळेत न जाण्यासाठी पोट दुखायचे कारण सांगणं. शाळेत न जाण्यासाठी पोट दुखायचे कारण सांगणं. विषयाचा गृहपाठ न केल्यास वर्गाच्या बाहेर गप्पा मारणं. विचार केल्यावरती वाटतं कालच घडलं हे सर्व. विचार केल्यावरती वाटतं कालच घडलं हे सर्व. आता बालपण परत पाहिजे हे हट्ट कोणाकडे करावं. धन्यवाद. काल माझे नाव श्रावणी कविश्वर. माझे नाव श्रावणी खोळंबे. मी इयत्ता आठवी मार्च मध्ये शिकते. आज मी तुमच्या समोर माझी स्वरचित कविता सादर करणार आहे. माझ्या कवितेचे नाव आहे निसर्ग राजा. निसर्गाला आवडतात या जगातील मुले. निसर्गाला आवडतात या जगातील मुले. मला आवडतात निसर्गातील फुले. मला आवडतात निसर्गातील फुले. आभाळ देते पाणी शेतकरी गातो गाणी. आभाळ देते पाणी शेतकरी गातो गाणी. शेत दिसते हिरवेगार शेतकऱ्याच्या मुखावर टवटवी फार. शेत दिसते हिरवेगार शेतकऱ्याच्या मुखावर टवटवी फार. कोकिळ गातो गाणी वाटते आम्हाला मधुर वाणी. कोकिळ गातो गाणी वाटते आम्हाला मधुर वाणी. प्रकाश असतो न भात म्हणून होते आमची प्रभात. प्रकाश असतो न भात म्हणून होते आमची प्रभात. पक्ष्यांचे सुंदर थवे वाटते त्यांच्याकडून काहीतरी घ्यावे. पक्ष्यांचे सुंदर थवे वाटते त्यांच्याकडून काहीतरी घ्यावे. झुळझुळ वाहतो जरा आम्ही झेलतो थंडगार वारा. झुळझुळ वाहतो जरा आम्ही झेलतो थंडगार वारा. निसर्गाला हवा असतो रंग फुलाला हवा असतो बंद. निसर्गाला हवा असतो रंग फुलाला हवा असतो बंद. धन्यवाद. पण मानत नाही कधी ते.
आधी ती उठते आणि सगळ्यांनंतर ती झोपते. मरमर कष्ट करून सगळ्यांचं नीट पोट भरते. रागवते पण ती समजूनही ती सांगते ती कोणाची दुश्मन नाही ना कोणाची बहीण. सगळ्यांसाठी तिची माया एकच असते. ती घरासाठी आपले सर्वस्व मनाला लावते. आपल्या अनेक अवताराने ती घर मनापासून जपते. ती आई असते. आई तुझा आशीर्वाद लाभो माझ्या आयुष्याला. या आशीर्वादाने जिंकेन मी जगाला, जिंकेन मी जगाला. धन्यवाद. पावसाला पावसाला सारे जरजरीत झाला. पावसात काय दिवले
Thank you.